नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी होणारी 17-1 परीक्षा आहे त्याचा प्रश्न उत्तर आपल्या शाळेमध्ये कसे सोडवायचे याचा थोडक्यात डेमो पाहणार आहे. तर आपल्या शाळेमध्ये व्हॉट्सअप मोबाईलमध्ये जे काही व्हॉट्सअप आहे ते व्हॉट्सअप आपण ओपन करतो आणि प्रत्येक वर्गाच्या जे काही लिंक्स आहेत त्या ओपन करून दररोज आपण त्या ग्रुपवरती आपण लिंक सोडवतो. तरी पण काही विद्यार्थ्यांना थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण सुरुवात करूयात NESM 10 बॉईज या ग्रुपवर जर ओपन केला मी तर याच्यावरती दररोज सकाळी तुम्हाला एक प्रश्नपत्रिका येते. प्रश्नपत्रिका आल्यानंतर ही प्रश्नपत्रिका फॉर एक्झाम्पल आज मंगळवार दिनांक 27/10/2020 ची प्रश्नपत्रिका आहे, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल आपण 8वीला क्लिक केलं तर आपण आता 8वीची प्रश्नपत्रिका पाहू थोडक्यात. मी याच्यावरती क्लिक केलो फॉर्मवरती तर ते ॲटोमॅटिक तुम्हाला गुगल क्रोम या ब्राउझरवर जाऊन ही प्रश्नपत्रिका थोडक्यामध्ये ओपन होत असते. आता ह्याच्यामध्ये गुगल क्रोमवरती प्रश्नपत्रिका ओपन झाल्यानंतर तुम्हाला पहिला प्रश्न तुम्ही विचारला जातो, तुम्ही रयतचे विद्यार्थी आहात काय. इथं सर्वांनी हो म्हणायचं आहे. इथं प्रश्नपत्रिकेचं काही स्वरूप वगैरे दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये होय म्हणून तुम्ही नेक्स्ट करता. आता ही प्रोसेस काय बऱ्याच जणांना सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे, परंतु काही विद्यार्थी आणखीन पण चुकतात. या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये तुमचा विभाग निवडा. आता आपला विभाग मध्य विभाग नाही आहे, पश्चिम विभाग नाही आहे, उत्तर विभागमध्ये अहमदनगर, बीड, नाशिक, नंदुरबार हा उत्तर विभाग आपण सगळ्यांनी निवडायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, हे पेजेस जर बघितले तर तुम्हाला 13 पेजेस तुम्हाला टोटल सोडवायचे आहेत. ह्याच्यामध्ये उत्तर विभाग निवडला आपण, त्याच्यानंतर नेक्स्ट केलं, त्याच्यानंतर तुम्हाला अहमदनगर, बीड, नाशिक, नंदुरबार हा उत्तर विभाग तुम्हाला दिसतो आहे. त्याच्यानंतर उत्तर विभागामध्ये तुमची खालील हा महत्त्वाचा पॉईंट आहे की खालील यादीमधून आपली शाळा निवडा. ह्याच्यामधून आपली शाळा निवडायची, ह्याच्यामध्ये जर चूज म्हणलं आपण तर भरपूर शाळेचे नाव येते. न्यू इंग्लिश स्कूल आडगाव 2-3 नंबरला आहे, पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आडगाव. तर ह्याच्यामध्ये आपल्या शाळेचा नंबर जर बघितला तर तो नंबर आहे 219 नंबरला मढे वडगाव, न्यू इंग्लिश स्कूल मढे वडगाव असा हा शाळेचा नंबर आहे आपला 219. तो आपण दरवेळेस टाकत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक केलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की विद्यार्थ्याचा रोल नंबर, स्टुडंट रोल नंबर, तुम्हाला जो शाळेने दिलेला रोल नंबर आहे तो टाकला. फॉर एक्झाम्पल मी 15 रोल नंबर टाकला तर या 15 रोल नंबरमध्ये तुम्हाला असं दिसेल की रोल नंबर 15 टाकला. आता एक एक्झाम्पल म्हणून मी नाव टाकतो XYZ असं नाव टाकतो. मधले नाव, पूर्ण नाव हे तिथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. स्टँडर्ड निवडायची 8वी आणि याच्यामध्ये डिव्हिजन निवडायची आहे. तुम्ही अमध्ये असताल, बमध्ये असताल किंवा कमध्ये असताल, या तिन्ही ह्याच्यातून डिव्हिजन निवडून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आपला विषय निवडा असा पॉईंट येतो. आणि विषयामध्ये आपला हिंदी आणि विज्ञान, संस्कृत विषय काही शाळांमध्ये आहे त्याच्यामुळे संस्कृत आणि विज्ञान म्हणले. काही शाळांमध्ये हिंदी आणि संस्कृत हे दोन्ही पण विषय नाही आहेत म्हणून तिथं फक्त विज्ञान असं म्हणजे निवडले. पण आपण काय निवडायचे, हिंदी आणि विज्ञान हे दोन्ही विषय आपल्या शाळेत आपण शिकतो म्हणून निवडलेत. आणि त्यानंतर नेक्स्ट केलं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला दोन्ही प्रश्नपत्रिका येतात. हिंदी पहिल्यांदा प्रश्नपत्रिका आलेली, हिंदीची प्रश्नपत्रिका आलेली आहे की हिंदी घटकचा संच कसोटी 41 म्हणून ती कसोटी आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि त्या व्हिडिओ पाहून तुमच्या पुस्तकामध्ये जो काही उत्तरं आहेत, प्रश्न उत्तरं आहेत किंवा पुस्तक पाहून त्याच्यामधले उत्तरं तुम्हाला थोडक्यामध्ये द्यायचे आहेत. तर याच्यामध्ये जर पाहिले तर आता मी तात्पुरते कोणते पत्रे उत्तर देतो आणि आपली प्रश्नपत्रिका कम्प्लीट करतो. काही व्हिडिओ हा लांब होणार नाही. त्याच्यानंतर महत्त्वाचं एक तुम्हाला गृहकार्य देत असतात, प्रत्येकाने गृहकार्य करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ही कृती आहे, ही सगळी कृती तुम्ही वहीमध्ये लिहून घेणं आवश्यक आहे. या कृती 1, 2, 3 दिलेल्या आहेत, 4 दिलेल्या आहेत, 5 कृती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हेल्प डेस्कचा एक नंबर दिलेला आहे,
की हेल्प डेस्कमध्ये जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच शिक्षकांचे नाव आहेत की त्या शिक्षकांनी आपल्याला हा व्हिडिओ प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक केलं तर नेक्स्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला सायन्सची प्रश्नपत्रिका आली 41 नंबरची. याच्यामध्ये पण मी अंदाजे आता अंदाजे उत्तर लिहितो आहे. याच्यामध्ये जे काही उत्तरं असतील ते आपल्याला काही अभ्यास करूनच तुम्ही सोडवायचेत, पण हा व्हिडिओ लांब होईल त्याच्यामुळं मी एक अंदाजे उत्तर तुम्हाला देतो आहे. की याच्यामध्ये अंदाजे उत्तर दिल्या एक अंदाजे उत्तर देतो 10व्याचं उत्तर. त्यानंतर पुढील चाचणीसाठी त्यांनी सांगितलं आहे प्रकरण 6 ते 10 यावर आधारित नेक्स्ट चाचणी असेल. तुमची चाचणी घेतलेली विज्ञानचे जे काही शिक्षक आहेत हे तुम्हाला तिथे दिसतात आणि चाचणी आपण सबमिट करतो, कारण पेज 13 ऑफ 13 हे तुमचं संपलेलं आहे. त्याच्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की याच्यानंतर अभिनंदन हा शब्द येतो. म्हणजे तुमचं आता चाचणी कम्प्लीट झालेली आणि अभिनंदन तुमचं संस्थेने केलेलं आहे. त्याच्यानंतर व्ह्यू स्कोअरवरती आपण तुमचा स्कोअर बघतो, परंतु 17-1 व्ह्यू स्कोअर म्हणल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोअर दिसणार नाही हे लक्षात ठेवा. जसं घटक चाचणीमध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर दिसला नाही, कारण की टोटल पॉईंट जर बघितले तर टोटल पॉईंट्स हे तुम्हाला आता 8 पडलेले 40 म्हणजे या पद्धतीने तुम्हाला हे आत्ता दिसतात, पण 17-1 परीक्षेला दिसणार नाही आहेत. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला टोटल उत्तरपत्रिका तुमची दिसते आणि ही उत्तरपत्रिका तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, तुम्ही जपून ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 17-1 किंवा घटक चाचणीच्या मार्कामध्ये काही चुकीचं वाटलं किंवा फॉल्ट वाटला तर तुम्ही त्याच्यावरती क्लास टीचरला फोन करून विचारू शकता. हा उत्तर विभाग दिसतो आहे आपला, विभाग निवडा. याच्यामध्ये उत्तर विभाग दिसतो आहे, पहा आपण जो निवडला आहे उत्तर विभाग अहमदनगर नाशिक नंदुरबार तो बरोबर आहे. त्याच्यानंतर मध्य विभाग निवडला नाही म्हणून ते काही दिसत नाही इथं. पुणे जिल्ह्यामध्ये पण पश्चिम विभाग पुणे काही दिसत नाही. त्याच्यानंतर अहमदनगर याच्यामध्ये उत्तर विभागामध्ये आपण काय निवडले, आपली शाळा निवडली बरोबर. त्याच्यामुळे इथं शाळा दिसते आपली न्यू इंग्लिश स्कूल मढे वडगाव. जर चुकली असेल तर तुम्हाला प्रश्नपत्रिका परत सोडवावी लागणार आहे, परंतु पहिल्याच प्रश्नपत्रिकेचे उत्तरं ग्राह्य धरले जाणार आहेत. त्याच्यामुळे ती जर इथं जर शाळा चुकली तर तुमचे उत्तरं जे आहेत ते दुसऱ्या शाळेकडे सबमिट होणार आहेत. त्याच्यामुळे ही शाळा निवडताना व्यवस्थित करायचे. तुम्ही कोल्हापूर सांगलीमध्ये शाळा निवडलेली नाही आहे, तुम्ही रायगड विभागामध्ये शाळा निवडलेली नाही. त्यानंतर विद्यार्थ्याची माहिती हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. विद्यार्थ्याची माहितीमध्ये जर बघितलं तर रोल नंबर येणार आहे, विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव मी काय टाकलं होतं, XYZ टाकलं होतं. त्यानंतर इयत्ता टाकली होती 8वी, तुक टाकली होती क म्हणून. त्याच्यानंतर इथं सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर इथं खाली दिसतं आहे तुम्हाला, पण ही इन्फॉर्मेशन कशासाठी आहे तर नॉन रेजसाठी आहे. पण आपण रयतेचे विद्यार्थी आहेत तर त्याच्यामुळं वरती आपली इन्फॉर्मेशन गेली आहे, नॉन रेजसाठी इन्फॉर्मेशन गेलेली नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे पूर्ण नाव हे वगैरे ते नॉन रेजसाठी आहे. त्याच्यानंतर आपला विषय निवडा आहे की नाही, आपण कोणता विषय निवडला होता तर या पद्धतीने आपण विषय निवडलेला होता. त्यानंतर आपला विषय निवडला होता आपण हिंदी आणि विज्ञान. त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका पहिली हिंदीमध्ये जर बघितलं तर आपला हा प्रश्न चुकलेला आहे, उत्तर करेक्ट आन्सर दिसतंय. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न आणि त्याचे उत्तर करेक्ट दिसतात हे तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून घेतलं जाणं गरजेचं आहे. आणि गृहकार्य पण दिसतंय परत, हे पण तुमच्या वहीमध्ये लिहून घेतणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर दुसऱ्या भाषेमध्ये बघितलं तर याच्यामध्ये संस्कृत सराव चाचणी याचा हे पण दाखवतं आहे त्याच्यामध्ये, पण याचे काहीच उत्तर दाखवत नाही किंवा तुम्ही चुकीचे उत्तर दाखवत आहे तर हे तुमचे प्रश्न ग्राह्य धरले जाणार नाहीत, कारण की तुम्ही हिंदी आणि विज्ञान असं निवडलेलं होतं. याच्यामध्ये स्वाध्याय दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा विषय आपला सायन्स टेस्ट. या सायन्स टेस्टमध्ये तुम्ही सायन्स टेस्ट दिलती तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत, जवळजवळ 8 पडलेले आहेत. आणि याच्यामध्ये काय चुकलं आहे काय बरोबर आले हे तुम्हाला त्याच्यामध्ये सहजासहजी लक्षात येते. आणि ही तुमची उत्तरपत्रिका ही कशी सेव्ह करायची हे बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही. आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये जर पाहिलं तर तुम्ही ही प्रश्नपत्रिका स्वतः वहीमध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे. आता ही उत्तरपत्रिका तुम्ही तयार केलेली आहे ही पाठवायची कशी आहे किंवा आपल्या ग्रुपमध्ये पाठवायची कशी, तर बरेच विद्यार्थी काय करतात तर या उत्तरपत्रिकेचा फक्त हा वरील भाग हा स्क्रीनशॉट करून पाठवतात. तर ही पद्धत फार चुकीची आहे. आपण प्रत्येक वेळा सांगितलं आहे की ह्याचा ही उत्तरपत्रिका अखंड दिसली पाहिजे की जेणेकरून तुमचे नाव वगैरे सगळे दिसले पाहिजे. त्याच्यामध्ये दोन प्रकारे तुमची उत्तरपत्रिका ही पाठवता येईल. तर पहिल्या प्रकारे
हे या तीन बटणावर क्लिक केल्यानंतर या तीन यात वरच्या वरच्या तीन बटणावरती क्लिक केल्यानंतर या तीन बटणावर क्लिक केल्यानंतर काय होतं की पहा तुम्हीच, तीन बटणावर क्लिक केल्यानंतर इथं शेअर ऑप्शन येतो. शेअर शेअर वाया कशामध्ये व्हॉट्सअप म्हणता येते. आता शेअर जर केली तुम्ही प्रश्नपत्रिका तर या प्रकारे तुम्हाला आठवी हिंदी संस्कृत या पद्धतीने प्रश्नपत्रिका ही तुम्हाला दिसणार आहे आणि आपण ती सहजासहजी आपल्या ग्रुपवरती शेअर करू शकतो. तर या पद्धतीने आपण शेअर करू शकतो. आणि त्यानंतर दुसरी एक पद्धत आहे, दुसरी एक पद्धत ही प्रश्नपत्रिका शेअर करायची तर या वरचा जो आरो आहे कौन सा आरो, तर हे पूर्ण तुम्हाला हे दिसतं आहे ह्याच्यावरती आपण जर क्लिक केलं, याच्यावरती जर डबल क्लिक केलं तर इथं शेअर आणि कॉफी कॉफी ऑप्शन येतो की जेणेकरून इथं तुम्हाला कॉफी लिंक या पद्धतीने इथं तुम्हाला कॉफी लिंक येतं. आणि कॉफी लिंक करून तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपमध्ये गेला, व्हॉट्सअपमध्ये घेऊन तुमच्या ग्रुपमध्ये जर तुम्ही गेला आणि या ग्रुपमध्ये इथं डबल क्लिक करून पेस्ट म्हणला तरी ही उत्तरपत्रिकेची लिंक पेस्ट होते. आणि लिंक पेस्ट झाल्यानंतर ही लिंक सहजासहजी डबल क्लिक केल्यानंतर शिक्षकाला दिसते किंवा इतर विद्यार्थ्यांना पण दिसते की तुम्हाला 8 मार्क पडलेले आहेत, तुम्ही रयतीचे विद्यार्थी आहात, तुम्ही उत्तर विभाग निवडलेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही अहमदनगर मधलं नाशिक बे आपली शाळा निवडलेली आहे बरोबर, त्याच्यानंतर तुम्ही इथं तुमचा रोल नंबर बरोबर टाकलेला आहे, तुम्ही तुमचं नाव बरोबर टाकलेलं आहे, तुमची वर्ग बरोबर टाकलेलं आहे या पद्धतीने. त्यानंतर तुम्ही खाली बघितलं तर तुमचा डिव्हिजन हा पण बरोबर टाकलेला आहे. या पद्धतीने तुम्ही तुमची प्रश्नपत्रिका ही सोडवायची आहे. आणि ही दररोजचे दररोज प्रश्न सोडल्यानंतर तुम्हाला सत्र एकमध्ये पण प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका तुमची सोडवताना अडचण काही येणार नाही आहे, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.